राहुल गांधी ने क्या बोला? अब अगर आपके पास अभी वीडियो होगा तो दिखाइए क्या बोला वहां पे जाके, कि हमारे देश में जब हम सब बराबरी के होंगे तो अब हम लोग रिजर्वेशन के बारे में सोचेंगे। इसमें गलत क्या है? और बाबा साहब अंबेडकर की भी भूमिका हुई है, राहुल जी ने जो बात बोली है उसमें गलत क्या है? कांग्रेस सत्तेत आली तर आम्ही आरक्षण मिटवू, नाना पटोले। काँग्रेसची आरक्षण विरोधी मानसिकता आज पुन्हा एकदा जगासमोर। एवढंच बोलून नानाची आरक्षण विरोधी भूमिका तर दिसली, पण बहुजन दलित आदिवासी समाजाप्रती त्यांच्या मनात किती द्वेष आहे असं महायुतीचे नेते म्हणत आहेत। काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा पुन्हा एकदा समोर आला आहे। आरक्षण संपवू असं राहुल गांधी म्हणाले, यात काही वावग नाही असं वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी इंडिया टीव्हीच्या चुनाव मंच या कार्यक्रमात केलं। आधी राहुल गांधी परदेशात जाऊन आरक्षण हटवायच्या बाता करतात आणि आता त्यांचे चमचे आपल्या नेत्याची री ओढत त्यांचे समर्थन करतात। संविधान आणि आरक्षण विरोधी काँग्रेस चुकून सत्तेत आली तर हे लोक एससी एसटी ओबीसी अशा सर्व समाजांचे आरक्षण हटवल्याशिवाय राहणार नाही, हेच यातून स्पष्ट होत आहे असं महायुती नेत्यांचं म्हणणं आहे। बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला आरक्षण हटवायचा अधिकार या काँग्रेसवाल्यांना कोणी दिला असा सवालही महायुतीचे नेते विचारत आहेत। काँग्रेसचा इतिहासच बहुजन विरोधी राहिला आहे। नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांनी वेळोवेळी आरक्षणाला विरोध केला, बहुजनांचा अपमान केला। जनता या आरक्षण विरोधी काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास महायुतीच्या नेत्यांना वाटत आहे।